मित्रांनो, या पक्ष्याला सुरुवातीला पाहिल्यानंतर असं वाटतं, की याला 8 पाय आहेत की काय? पण इन रिॲलिटी याला फक्त 2च पाय असतात. हा पक्षी जनरली याचं घरटं पाण्याच्या आसपास बांधत असतो. या पक्ष्याचं नाव आहे आफ्रिकन जकाना बर्ड. होतं असं, की ज्यावेळेस मादा पक्षी अंडी घालते, त्यावेळेस या अंड्यांना सोडून ती निघून जाते. परंतु या अंड्यांची पूर्ण काळजी घेणारा असतो तो नर पक्षी. हा नर पक्षी त्याच्या पिल्लांची तोपर्यंत काळजी घेतो, जोपर्यंत ते मोठे होत नाही तोपर्यंत. ज्या वेळेस या पिल्लांना धोका वाटतो, त्यावेळेस हे पिलं त्याच्या पंखामध्ये येऊन लपून जातात. या नर पक्ष्याचे पाय मोठे असल्यामुळे असं वाटतं, की 8 पाय आहेत की काय?